भीमाशंकर मी ज्यावेळी चेअरमन झालो त्यावेळी ती संस्था 2005 सालामध्ये 32 कोटी कर्ज आणि 18 कोटी तोटा एवढा असताना घेतला, सुखासुखी कारभार नव्हता. 18 कोटी तोटा, 32 कोटी कर्ज आणि त्या परिस्थितीमध्ये आदरणीय पवार साहेब केंद्रामध्ये कृषी मंत्री होते, त्यांनी तिकडून सहकार्य केलं. तुमचं तर मार्गदर्शन होतंच, परंतु ह्या देवदत्त निकमनी ज्या दिवशी चेअरमन झाला त्या दिवशी शपथ घेतली होती का हा कारखाना जोपर्यंत अडचणीतून बाहेर निघणार नाही तोपर्यंत चेअरमनच्या केबिनमध्ये येणाऱ्याला कोणाला एक कप चहा सुद्धा मिळणार नाही. प्रत्येकाचं स्वागत. हे पाण्याचा ग्लास आणि एक चमचा साखरनं देण्याचं काम त्या ठिकाणी केलं. घरची भाकर बांधायची आणि तिथं खायची. त्यामुळं सगळ्यांच्या सहकार्यांनी, शेतकऱ्यांनी विश्वास ठेवला, कामगारांनी साथ दिली, संचालक मंडळाने सुद्धा कधी त्या ठिकाणी रागराग केला नाही. साहेब सांगतील तो आदेश, चेअरमन घेतील तो निर्णय, त्याप्रमाणे ही संस्था पुढे आणण्याचं काम केलं. आणि म्हणून आज त्या कारभारावरती तुम्ही काही बोलत नाही. मार्केट कमिटीचं देखील मी तुम्हाला सगळंच त्या ठिकाणी सांगितलं. जशी मला संधी तुम्ही त्या ठिकाणी दिली तशी इतरांना देखील संधी त्या ठिकाणी दिली. मला एवढं त्या निमित्ताने विचारायचं आहे की प्रत्येकाची काम करण्याची पद्धत असती. खुर्ची ही मानापानाची नसती, खुर्ची जनतेची असती, शेतकऱ्याची असती, सभासदाची असती. त्यांचं हित जोपासायचं काम करायचं. आज मला त्यांना या निमित्ताने हे विचारायचं आहे की आज शरद बँकेमध्ये चेअरमन आहे. किती वर्ष एकच व्यक्ती चेअरमन आहे? 2004 सालापासून 18 वर्ष. मी सहज बाळासाहेब तुम्ही होते त्या काळात बॉडीमध्ये. तुमचा आता आहे वार्षिक सभा, आता बघू 17 तारखेला. तिथं पण संस्थेचा वेळ तिथं, पण मलाही नरेंद्र मोदीचा आरबीआय त्यांच्या ताब्यात आहे. राज्यातला असलं तर आरबीआय वर सगळं बँक चालते, खालच्या याच्यावर नाही चालत. मला या निमित्ताने एक सांगायचंय की मागच्या 10 वर्षाचं मी तपासलं त्या ठिकाणी की 18 वर्ष एकच व्यक्ती ज्यावेळी चेअरमन आहेत. आपण आता मी म्हटलो त्या सरकारने असं केलं, यांनी असं केलं. आता बँकेमध्ये एकाच्याच हातामध्ये जर सत्ता त्या ठिकाणी आहे तर गेल्या 10 वर्षापैकी 4 वर्ष आमच्या सभासदांना डिव्हिडंड का दिला नाही याचं देखील उत्तर त्या ठिकाणी मिळणं हे आम्ही वार्षिक सभेला जरूर त्यावेळी विचारू. तिथला खुलासा आम्ही त्यावेळी करूच. पण शेतकरी सभासदाच्या दृष्टीनं बँक बाबतू तुम्ही काम केलेलं आहे चांगली का वाईट? आता कारखाना चांगला का वाईट तुम्ही कशावरून म्हणणार? गावची सोसायटी कशावरून चांगली? पतसंस्था चांगली कशावरून? बँक चांगली कशावरून? 4 वर्ष दिला नाही, 4 वर्ष सगळं सांगू डिटेलमध्ये. त्यांनाही तुम्ही संधी दिली, त्याचाही जबाब विचारला पाहिजे. आता जे आहे त्या दिवशी बोलणार आहे, जरूर बोलणार. जिल्हा दूध संघामध्ये एकच व्यक्ती गेले अनेक वर्ष. मला मतदानाचा अधिकार आला तसं 90च्या नंतर एकच व्यक्ती. डीके तुम्ही त्या संघात कामाला होते, तुम्ही ज्यावेळी होते त्यावेळी अवसरी सिलिंग प्लॅनचं कलेक्शन किती लिटर होतं? बरंच नाही, किती होतं सांगा. पत्रकाराची मी म्हणू शकत 1,10,000 लिटर दूध त्या ठिकाणी होतं. हे त्यावेळी डीके तिथं सर्व्हिसला होते. मी देखील दूध चेअरमन म्हणून डेअरीचा त्यांच्याकडे जात होतो आणि ते देखील दुधाचं सॅम्पल टेस्ट करायला बापू आमच्या गावात पाहते त्या ठिकाणी यायचे. आज रोजी संस्था आता 25 वर्षापूर्वी 1,10,000 असेल तर आता किती पाहिजे? 2x. आज रोजी अवसरी चिलिंग प्लांटचं जे कलेक्शन आहे ते खाली 25,000 लिटर त्या ठिकाणी आहेत. त्यांना देखील साहेब जा विचारा का संघाचं इथलं कलेक्शन का घटलं, हे वाढायला पाहिजे तर हे कमी का झालं याचं देखील उत्तर त्यांनी विचारण्याचं काम त्यांना त्या निमित्तानं करणं आहे. अशा प्रकारे अनेक संस्था आहेत. एकच सांगतो की संधी दिली, जरूर दिली. आज माझा शेतकरी ज्यावेळी टोमॅटो रस्त्यावर फिरतो रडतो त्याच्या डोळ्यातलं पाणी त्या ठिकाणी. म्हणून या तालुक्यातल्या जुने जे नेते मंडळी होते, स्वर्गीय दत्तात्रय गोविंदराव वळसे पाटील दादा होते, हरिनारायण भोर साहेब होते, या सगळ्यांनी या सातगाव पठारवरचा बटाटा आणि इकडे पिकणारे टोमॅटो, या टोमॅटो आणि बटाट्याची प्रक्रिया करणारी आंबेगाव तालुका टोमॅटो बटाटा प्रक्रिया संस्था स्थापन केली. आज जर ती संस्था जर तुम्ही चांगली बनवली असती तर आमच्या शेतकऱ्याला रस्त्यावर टोमॅटो फेकण्याची वेळ त्या ठिकाणी आली नसती. का तुम्ही त्या संस्थेमध्ये लक्ष घातलं नाही? का त्यांना तिथं विचारत नाही तुम्ही? का त्याच्यात लक्ष घातलं?
आमच्याकडे खूप काय बोलण्यासारखे, शेतकरी हिताचंच बोलणार, चुकीचं काहीच बोलणार नाही. खाता औषधाचं दुकान तर कुणी चालवतो, कोणालाही लायसन्स मिळतो. आज गावागावात 10-10 झाल्यात. शेतमालचं काय काम आता, प्रक्रिया करायचं सोडून त्यांचं खाता औषध दुकान. खरेदी विक्री संघाने सोयाबीन खरेदी केलं पाहिजे. त्यांचं एक खाता औषधाचं दुकान त्या ठिकाणी की खरेदी विक्री संघ, त्यावेळी मोटारी सुद्धा लोकांना खरेदी विक्री संघामार्फत या संस्थांनी ही कामं करणं गरजेचं आहे. पण ते काही त्या ठिकाणी केलं जात त्या ठिकाणी नाही. आज मला जाता जाता दोन गोष्टींचा प्रामुख्याने या निमित्ताने उल्लेख करायचा आहे. आता की तुम्ही सरकारमध्ये आहात, आमचं म्हणणं त्या ठिकाणी एक आहे की तुमच्याच मार्गदर्शनाखाली सगळी कागदपत्राची मी स्वतः पूर्तता करून या परिसरामध्ये बिबट्याचा होणार मानवावर हल्ला टाळण्याकरता जसं 5 नागपूरच्या परिसरामधले जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्याला शेतीकरता दिवसा वीज त्या ठिकाणी दिली, हा प्रस्ताव शासनाकडे त्या ठिकाणी पडू नये. तुम्ही पहिलं जुंडर आंबेगाव खेड शिरूच्या शेतकऱ्यांना आत्ताच्या आत्ता निर्णय घेऊन दिवसा वीज देण्याचा निर्णय त्या ठिकाणी घेतला पाहिजे. ही देखील आग्रही मागणी मी या निमित्ताने आपणाला करतो.